उगाच देव कळत नाही, कधीच नाही. विनंती माझी, मी कधी कधी विचार करते काय भाग्यवान असेल ते कुटुंब जिथे ज्ञानेश्वरी वाचली जाते. काय धन्य असतील ते लेकर ज्यांच्या मुखात हरिपाठ आहे, आणि काय पवित्र असेल ते कुळ जिथे वैष्णव जन्माला आले. याच्यासारखं मोठं धनच नाहीये. सगळ्यात मोठं धन आहे परमार्थ, हे जोडी देवाचे, हे सगळ्यात सामर्थ्यवंत आहे. हे ज्याच्याकडे आहे तोच सतर्क आहे ना. सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो गरजेचं आहे. आणि जागा व्हायची ताकद एकातच आहे. उठा जागे भारी आता स्मरण करा भावी चरणी जीवा माझा सुख दिवसा हो उठा जागे भारे आता स्मरण करा पंढरीनाथा भावे चरणी ठेवा माझा सुख दिवसा माझा. जगजगी जगजगी जाग पडली जगजगी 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 लाग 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 जगजगी जगजगी राग राग बोलती जगजगी जगजगी राग राग बोलती. उठाकी गे मायवा पैसी लागे दिधो उठाकी गे मायवा पैसी लागे दिधो हुजूर जा बोलण्या ये बडी सुखवाची घेत हुजूर जा बोलण्या ये बडी सुखवाची घेत उठला गोरिया उडून जागा रे भाई ग जागा आता जागा रे भाई ग जागा जागा रे भाई ग जागा आता जागा रे भाई ग जागा आता जागा रे भाई हो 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 जागा. गोरी जग्याना डोली भरा गोरी जग्याना डोली भरा जागा रे भाई ग जागा आता जागा रे भाई ग जागा जागा रे भाई ग जागा आता जागा रे भाई ग जागा आता जागा रे भाई हो जागा आता जागा रे भाई हो जागा आता जागा रे भाई हो जागा. जागायला काहीतरी करावं लागेल. त्याला एकच पर्याय आहे. वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरके हदुर्लभ जाना तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा नरके हदुर्लभ जाना तुम्ही वासुदेव म्हणा वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही वासुदेव म्हणा वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. पुढच्याला सुधारलं नाही पाहिजे, कुठल्या मात्रात सोडलं महाराज. वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा नरदेह दुर्लभ जाना तुम्ही वासुदेव म्हणा वासुदेव वासुदेव म्हणा तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. माहित असावा तेरी मर्जी का मैं हूँ खुदा ओ मेरे अलवेरा मर्जी का मैं हूँ खुदा ओ मेरे अलवेरा जो चाहे करा देगा ओ मेरे अलवेरा. मी नाही मी जर मी असतो तर मला माझं हित कळलं असतं. नाही कळत परमात्मा. पण विनंती आहे, सगळ्यात चंचल असणारं मन माकडाला दारू पाजलं. माकडाला दारू पाजल्यावर इचू चावला. इचू चावल्यावर भूत लागलं. मर्कटो सुरापानम यत्र वृश्चिक दंशनम तन्मध्ये भूत संचारो यद्वा तद्वा भविष्याते. विचार करा त्या माकडाचे काय हाल होते. एवढं मन चंचल आहे. आता हे जर एकदा संसारात गुंतलं तर पुन्हा अवघड आहे. आणि यातून तरायचं असेल तर त्याच्या भाव समुद्रता मृत्यू संसार सागरात भवा मी नचिरात पार्थ मैया विषेत चेतसा. माझ्या सार्थाशिवाय तरला असं सांग बरं कुणीतरी पार्थ. तरले तरती हा भरवसा पण नामधारकाचा आम्ही विश्वास होतो तुम्ही तराल. पण कधी नाम घेता वाया गेला. ऐसा कोणी देखील ऐकिला पण नाम न घेता तरला.
अर्थात व्यर्थ शिनली. त्याचा शब्दशः अर्थ घ्यायला गेलं तर जन्म देणारी माय सुद्धा वाईट वाटून घेत असेल की ज्याच्यासाठी या लेकराला जन्म घातला. माऊली याचा अर्थ आपण सगळ्यात पहिल्यांदा जिथून मूळ आहे, आपलं जे मूळ आहे ना, आपलं मूळ म्हणजे आत्मा आहे आणि हा ज्याच्यामुळे आहे तो परमात्मा आहे. शरीर नामस्वरूपी आहे. न्यायशास्त्र सांगतं आत्मा निर्गुण निराकार आहे. मग आपलं मूळचं माहेर, आपली मूळची माय कोण? एक एक विठा पायी, एक विठा पायी माझे पंढरीचे आई. भीमानी चंद्रभागा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीच्या गंगाचं नावाचं वर्णन आहे. माझे मायबाप विठ्ठल रखमाई, माझं घर, माझं माहेर वर्णन आहे ना. गबाई जाते ग माही राया गबाई, जाते ग माही राया जाते ग माहेरा रागबाई, जाते ग माहेरा रागबाई, जाते ग माहेरा. माझ्या मूळच्या घराला, मूळच्या माझ्या मूळच्या घराला, मूळच्या घराला, मूळचं घर जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. आधीरची पंढरी मग पैकुंठान गरी. आधीरची पंढरी मग पैकुंठान गरी. चंद्रभागा ऐसे भीमाती राहायची, चंद्रभागा ऐसे भीमाती, चंद्रभागा ऐसे भीमाती राहायची, चंद्रभागा ऐसे भीमाती राहायची, चंद्रभागा ऐसे भीमाती राहायची, चंद्रभागा ऐसे भीमाती राहायची. मृत्यू लोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. मृत्यू लोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. त्याचे नाव पंढरपूर, तुझी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर. देखील मोकाशी उभासी विठेवर, देखील मोकाशी उभासी विठेवर. तुम्ही संत मायबा एवढा उपकार करा, तुम्ही संत मायबाप एवढा उपकार करा. तुम्ही संत माय बाबा एवढा उपकार करा, तुम्ही संत माय बाबा एवढा उपकार करा. म्या मजती तवरी दाखवा दिनाचा सोयरा, म्या मजती तवरी दाखवा दिनाचा सोयरा. उधळ्या माझ्या मूळच्या खडाला, माझ्या मूळच्या खडाला, माझ्या मूळच्या खडाला, घराला घराला गबाई जाते ग माहेराला, गबाई जाते ग माहेराला, जाते ग माहेराला. गबाई जाते ग माहेरा गबाई, जाते ग माहेरा गबाई, जाते ग माहेरा. माहेरा माहेरा गबाई जाते ग माहेराला, गबाई बाई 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 जाते ग माहेराला. कोणतं माहेर? जाई नगे माहेर, भेटे ना माहेरा. विठ्ठल कुळीच दैवत, विठ्ठल वीत होत चित्त. विठ्ठल माय बाप चुलता, बहीण बंधू भ्राता सर्वस्वी तूच आहे. मग माय तू आहेस म्हटल्यावर जन्म तुझ्यासाठी असावा. देवी दिला कशासाठी? गोमट
जे आहे भजन त्याच्यासाठीच ते ज्याला जमलं तो सार्थकी, नाही जमलं व्यथाशी नली मागोली, व्यथाशी नली मागोली, मागोली शिवा भक्ती नाही केलेली, शिवा भक्ती नाही केलेली, शिव भक्ती नाही केली, शिव भक्ती नाही केली, शिवा भक्ती नाही केलेली. आता एखादी गोष्ट घडतीये त्यालाही कारण आहे आणि एखादी गोष्ट पूर्णत्वाला जात नाही त्याला सुद्धा कारण आहे. काय कारण तुम्हाला शिवाजवळ जाता आलं नाही? झालो संसार कबाडी, कबाडी याचा अर्थ आहे करी, झालो संसार कबाडी सुख नाही. बरं हा अरे संसार आहे हा क्लेशोदिक तरच श्याम व्यक्ता सप्तचित साम अव्यक्ताही गतीर दुःखम देवदवीर दाखवत आहे. सगळ्यात मूळ दुःखाचं काय असेल? ऊर्ध्व मूलवद शाकम अश्वत्थाम प्राहुर्वयम छंदांस्य पर्णानी यस्तम वेदस वेदवीत. संसारात झाड उलट आहे, जमिनीत पाण्यात आकाशात मूळ याची फलप्राप्ती होत. मग हे माहीत असूनही सागरात सुई शोधत असाल तर सापडणार आहे का? एवढा मोठा सागर सुई नाही सापडणार. मग काय करावं? काही नाही देवा, आम्ही असं करावं, ती लवणाची कुंजरे सुधरी या लवण सागरे नोहेची माघारी परतीची. 12 फुटाचा मिठाचा हत्ती केला, सागरात नेला, 3 तास धुतला माघारी आला. आला का? का नाही आला? कशाचा आहे तो? पाण्यात गेल्यावर काय झाला? देव पहावया गेलो तेथे देवची होणी ठेलो. इतका करा विषय तो त्यांचा झाला. नावडे जनधन भक्त ऐसे जाणा जे देही गेले अशा पाश. मग 16.5 वर्षाची कानोपात्रा वेश्याची पोरगी ज्ञानोबरांच्या वचनावर विटेवरच्या मालकाच्या चरणावर देह सोडते. देवानं तरी काय कमी करावं? आज पंढरीच्या गाभाऱ्यात कानोपात्रेची समाधी याला संतांच्या वचनाची राखणदारी म्हणाल. धन्य कानोपात्या आजी झाली भाग्याची, भेटी झाली ज्ञान देवांची, म्हणून भेटी झाली ज्ञान देवांची. काय करायचं फक्त? पण संसार करायचा नाही असं आहे का? असोनी बिंदस करा ना तरी दरवी जैसी निघोनी राहणार असी परी ते रस स्वादासी घेणी जेवी. पळी आमटीत जाती, वर्णात जाती, पिटल्यात जाती. महाकाली विचारायचं का ग पळी माय आमटीत जाऊन आली, मग आमटी तिखट झाली काय नाही झाली? पळी माय सांगल का? एवढी टवळून येते पण सांगत ती तिचंच काम करते बोलतो करीत. आपणही तसाच करायचा. अलिप्त कमळ जळी, कमळ पाण्यात असतं पण कमळावर पाणी. संसारिक व्हा, बायको लेकर ते कर्म आहे. अदशमन संपत आणि कर्मानुबंधिनी हे करा, पण गुंतू नका, मन रमवू नका. कुठेही असला तरी माझे चित्त तुझे. काही असलं सावळे हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन, त्याच्याशिवाय दुसरीकडे मन रमता कामा. फक्त तुझं पाहता दृष्टी न फिरे. मग पाठीमागं गेलं ते फक्त शरीर आहे, आत्मा परमात्म्याजवळ आहे. मग आपण संसाराचे वाहेकरी होत नाही. खूप करतो खूप. आणि आजचं जे पर्व आहे हे महाशिवरात्रीचं जे पर्व आहे, शिवीला अमृताच्या 8व्या अध्यायामध्ये फार गोड वर्णन केलं याचं. या पर्वाला चुकून जरी शिवाचं नामचिंतन झालं, आवर्जून तर होऊच द्या, पण कसं चुकून जरी झालं तरी शिव परमात्मा तुम्हाला सामर्थ्याने कृपांकित करतो. तुम्ही ती कथा ऐकली असेल. या शिवरात्रीला पारधी या समुद्राला फार मान्यता. कारण असंच एक पारधी शिकारीसाठी त्या जंगलामध्ये यावे. ज्या झाडावर बसून त्यांनी शिकारी करावी ते झाड बेलाचं होतं. त्या बेलाच्या झाडावर बसून त्यांनी धनुष्यबाणाने सामर्थ्याने ते निशाणा धरावा आणि पाणी पिण्यासाठी कमंडलू आणलेलं होतं. त्या बेलाच्या झाडाखालीच महादेवाची पिंड होती आणि त्या महादेवाच्या पिंडीवर चुकून ते कमंडलू सांडावं. हालचालीमुळे बेलाचं झाड हलावं आणि पानं त्याच्यावर पडावी आणि भगवान शिवाने सामर्थ्याने त्यांना दर्शन द्यावं. त्यांनी विचारावं, देवा मी तर काहीच केलं नाही, मी तर इथं शिकार करायला आलोय आणि तुम्ही मला कशाला दर्शन देताय? भगवान शिवाने सांगावं, आवर्जून नाही पण तुझी पुण्याही चांगली असावी, प्रारब्ध चांगलं असावं म्हणून चुकून तुझ्या हातून माझ्या शिवपिंडीची पूजा झाली आणि मी साक्षातपणे तुला दर्शन देतोय. ही शिवरात्रीचा दिवस आहे. तुम्ही महाशिवरात्रीला आवर्जून तर सोडा, चुकून जरी पूजा केली